महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा। भरधाव टँकरने अनेक वाहनांना उडवले, अफवांवर विश्वास ठेवू नका। धुळे शहरातील संतोषी माता चौक ते फाशी पूल दरम्यान गुजरातकडे जाणाऱ्या टँकरने अनेक वाहनांना धडक दिली आहे। टँकर चालक हा नशेमध्ये असल्याचं समजतंय। सदर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे। राजेंद्र सिंग सकट नाव असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे। नेमकं किती लोक जखमी झालेले आहेत याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे। कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे। आज संध्याकाळी साधारण एक आता 10 सुमारास 11 तासापूर्वी साधारणपणे एक टँकर आहे ज्याने त्या ठिकाणी काही दुचाकीस्वारांना आणि काही त्या ठिकाणी फोर व्हीलर्स आहेत त्याला धडक दिलेली आहे रॅश ड्रायव्हिंग करून। त्याच्यामध्ये एक्झॅक्टली आत्तापर्यंत आम्हाला जी माहिती मिळते त्यानुसार एक सिरियस इंजर्ड आहे ज्याला हिने मेडिकलला त्या ठिकाणी आणलेला आहे आणि एक अजूनपर्यंत जी माहिती आहे त्यानुसार एक आपल्या ओल्ड सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी मायनर इंजर्ड आहे। त्याच्या व्यतिरिक्त काही अजून विक्टिम्स आहेत जे इंजर्ड असतील जे प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील त्या ठिकाणी असण्याची शक्यता नाकारता येत नाही। सर्वांना अपील आहे की आपण शांतता ठेवावी, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन पूर्णपणे दखल घेऊन जे कोणी इंजर्ड असतील त्यांना मेडिकल अटेन्शन मिळणं सगळ्यात पहिलं गरजेचं आहे। बाकी त्याच्या अनुषंगानं यातला चालक आणि सर्व गाडी जी आहे ती ताब्यात घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याच्याविरुद्ध पुढील उचित कायदेशीर कडक कारवाई करण्यासंदर्भातले उपाययोजना आमचे सुरू आहे। मग सर्वांना विनंती आहे की जखमींना मेडिकल अटेन्शन भेटणं आणि त्या अनुषंगाने पुढची कारवाई होणं याच्यामध्ये पोलिसांना सहकार्य करणं। उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा।